transmission. In serial parallel, again, there are two types we discussed about, the synchronous and asynchronous transmission. And all the three comparisons also we have seen. Okay. Now let us move further. In today's discussion, we will be having or we will be studying about all the serial communication standards. In the very first part of this chapter, I told you that what is the meaning of standards or what is the meaning of the protocols, right? So we have to discuss serial communication protocols also, as well as parallel communication protocols also, that are normally used for communication. And the small part of it will be the wireless communication protocols. So you already know what is the meaning of serial communication. The communication in which the data is being transmitted in a serial fashion, bits by bit, one after another, is called as a serial communication. So very useful and the basic standard that we are using for serial communication is called as RS-232. It is called as RS-232. So that part we will discuss first. I'll just show you what is this RS-232. So you might be able to see the screen. RS-232 stands for Interim Standard 232. RS का मीनिंग होता है रिकमेंडेड स्टैंडर्ड. RS stands for recommended standard 232. This is one of the standard basically used for serial communication. आपण MEE मध्ये पण पाहिलं होतं, जेव्हा तुम्ही कुठलाही मायक्रोप्रोसेसर कुठलाही इनपुट आउटपुट डिव्हाइसला इंटरफेस करता, राईट, कोणता जो कुठला सिरियल डिव्हाइस असेल, सिरियल डिव्हाइस मध्ये जेव्हा तुम्ही कम्युनिकेशन करता, जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही जर कम्प्युटर सिस्टीम मायक्रोकंट्रोलरला कनेक्ट केली, तर जे प्रोग्रामिंग तुम्ही कम्प्युटर मध्ये करता त्याची प्रोग्रामिंग तुम्ही डायरेक्टली कंट्रोलर मध्ये लोड करता, राईट. द सेम प्रोग्राम इज बीन कॉपीड ऑन द मायक्रोकंट्रोलर चिप. सो व्हॉट एव्हर द प्रोग्राम इज बीन ट्रान्सफर्ड टू द मायक्रोकंट्रोलर, दॅट हॅपन्स इन अ सिरियल फॅशन. दॅट मीन्स वी कॅन से इट इज अ टाईप ऑफ सिरियल कम्युनिकेशन. सो फ्रॉम कम्प्युटर टू युअर मायक्रोकंट्रोलर, वेन एव्हर द प्रोग्राम यू आर लोडिंग, दॅट कम्युनिकेशन इज अ सिरियल कम्युनिकेशन. Right, and the very basic standard that is used in that is a RS-232 standard. Okay, म्हणजे standard म्हणजे एक particular protocol आहे ज्याच्या through computer system can communicate with the microcontroller. Okay, or the microcontroller can communicate with your computer system. ठीक आहे. आता जर तुम्ही पाहिलं हे स्टँडर्ड किंवा हे जे प्रोटोकॉल आहे ज्याच्या थ्रू तुम्ही कम्युनिकेशन करता, तर याच्यासाठी आपण एक स्पेसिफिक कनेक्टरचा वापर करतो. कनेक्टर आपण युज करतो, राईट. तुम्ही ऐकलेलं पण असेल, नॉर्मली वी आर युझिंग अ DB9 टाईप ऑफ ए कनेक्टर. ओके, सो DB9 कनेक्टर इट सेल्फ अ स्टँडर्ड. ओके, अँड दॅट स्टँडर्ड इज कॉल्ड एज ए RS-232. सो ट्राय टू अंडरस्टँड दिस. RS स्टँड्स फॉर रिकम स्टँडर्ड. इट वॉज सेट बाय इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्री असोसिएशन, दॅट इज EIA, इन 1960s. So in RS-232, one is represented by -3 to -25 volt, while zero is represented as +3 to +25 volt. समजून घ्या, हा असा स्टँडर्ड आहे जो दोन वेगवेगळ्या डिव्हायसेस मध्ये कम्युनिकेशन करून देऊ शकतो. जसं की आपल्याला माहिती आहे मायक्रोकंट्रोलर, करेक्ट, मायक्रोकंट्रोलरची जी लँग्वेज आहे ती नॉर्मली डिजिटल फॉर्म मध्ये असते, कारण तो डिजिटल डिव्हाइस आहे. So it can understand only 0 and 1 formats, right? And computer system logically je operate hotat, he voltage mhanje particular voltage var operate hotat, right? So jeva tumhi te signal transfer karta in a serial fashion, the pratyek signal chi ji voltage level ahe he different aste. Kahinche digital form madhe aste, kahinche analog form madhe aste, right? जसं की आता कम्प्युटर आणि मायक्रोकंट्रोलर ह्या दोघांमध्ये एक एक लेवल जी आहे ती डिजिटल आहे आणि दुसरी जी लेवल आहे ती अनालॉग आहे, राईट. सो हा जो पर्टिक्युलर स्टँडर्ड आहे RS-232, इट इज गोइंग टू कन्वर्ट दॅट पर्टिक्युलर स्टँडर्ड इन टू अ प्रॉपर फॉर्म सो दॅट बोथ द पार्टीज कॅन अंडरस्टँड. ओके, जसं की त्यांनी इथं दिलंय, जर लॉजिक 1 असेल तर लॉजिक 1 कॅन बी रिप्रेझेंटेड बाय
-3 to -25 volt, and if it is 0, then 0 can be represented as +3 to +25 volt. हे जे लॉजिक लेवल्स आहे एवढे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. दे आर वन ऑफ द फीचर ऑफ दिस स्टँडर्ड. एक फीचर आहे RS-232 चा स्टँडर्डचा की 1 कॅन बी रिप्रेझेंटेड बाय -3 टू -25 व्होल्ट अँड 0 इज रिप्रेझेंटेड बाय +3 टू +25 व्होल्ट. ओके, देन द स्टँडर्ड वॉज सेट बिफोर द ऍडव्हेंट ऑफ TTL लॉजिक फॅमिली. तुम्हाला TTL लॉजिक फॅमिली सगळ्यांना माहिती असेल, ट्रान्झिस्टर ट्रान्झिस्टर लॉजिक किंवा सीमॉस लॉजिक पण तुम्हाला माहिती असेल. सो बिफोर दिस टू स्टँडर्ड ऑफ कम्युनिकेशन, प्रिव्हियस ऑफ दिस दिस RS-232 स्टँडर्ड वॉज देअर. ओके, इट्स इनपुट अँड आउटपुट व्होल्टेज लेवल्स आर नॉट TTL कम्पॅटेबल. TTL कम्पॅटेबल TTL लॉजिक तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, 0 आणि +5 व्होल्ट आहे, राईट? म्हणजे 0 लॉजिक साठी 0 व्होल्ट आणि 1 लॉजिक साठी +5 व्होल्ट, हे त्याचे TTL लॉजिक्स आहे. ट्रान्झिस्टर ट्रान्झिस्टर लॉजिक असं आपण त्यांना म्हणतो. सो दीज RS-232 लॉजिक्स आर नॉट कम्पॅटेबल विथ TTL, म्हणजे हे पूर्ण डिफरंट आहे. ओके, मायक्रो कंट्रोलर सिस्टीम मस्ट यूज द व्होल्टेज कन्व्हर्टर सच एज MAX-232 टू कन्व्हर्ट द TTL लॉजिक लेवल्स इन टू RS-232 व्होल्टेज लेवल्स. जर तुम्हाला काही स्पेसिफिक ऍप्लिकेशन साठी जर RS-232 लेवल किंवा स्टँडर्ड युज करायचं असेल आणि जर त्यासाठी TTL लॉजिक्स अवेलेबल असतील, तर आपल्याला एक कन्व्हर्टर वापरावा लागेल जो TTL लेवलला RS-232 लेवल मध्ये कन्व्हर्ट करेल किंवा RS-232 लेवलला TTL लेवल मध्ये कन्व्हर्ट करेल. आता जर मी विचारलं TTL लेवल्स म्हणजे कोणते, 0 टू +5 व्होल्ट किंवा 0 व्होल्ट आणि +5 व्होल्ट, आणि RS-232 लेवल म्हणजे कोणते, -3 टू -25 और +3 टू +25, हे दोन वेगवेगळे लेवल्स आहेत. ओके, जर तुम्ही कुठल्याही एक डिव्हाइस TTL डिव्हाइस आहे आणि दुसरा डिव्हाइस आहे तो RS-232 डिव्हाइस आहे आणि दोघांमध्ये जर सिरियल कम्युनिकेशन करून द्यायचं असेल, तर आपल्याला एक कन्व्हर्टर यूज करावा लागतो आणि त्या कन्व्हर्टरचं नाव आहे MAX-232 कन्व्हर्टर. ओके, जिथे कुठे RS-232 स्टँडर्ड यूज होतं तिथे हा MAX-232 लेवल सुद्धा वापरला जातो, किंवा हा कन्व्हर्टर आहे जो TTL लॉजिक लेवल्सला RS-232 लेवल मध्ये कन्व्हर्ट करून देईल किंवा RS-232 लेवलला TTL लॉजिक्स मध्ये कन्व्हर्ट करून देईल. ओके, सो दिस MAX-232 IC और द स्टँडर्ड ऑल्सो प्लेज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट रोल वेन एव्हर वी आर डिस्कसिंग अबाउट RS-232 स्टँडर्ड्स. ओके, सो ओके, सो दिस इज द बेसिक इंट्रोडक्शन अबाउट RS-232 स्टँडर्ड. देन एज आय टोल्ड यू दॅट दिस पर्टिक्युलर स्टँडर्ड सपोर्ट्स टू टाइप्स ऑफ कनेक्टर्स. दोन कनेक्टर्सला सपोर्ट होतं. पहिला कनेक्टर आहे DB-25 आणि दुसरा कनेक्टेड आहे DB-9 कनेक्टर. ओके, सो RS-232 वरती सुद्धा तुम्हाला एक्झाम मध्ये थिओरिटिकल क्वेश्चन येतो किंवा DB-9 कनेक्टरवर सुद्धा तुम्हाला थिओरिटिकल क्वेश्चन येऊ शकतो एज अ शॉर्ट नोट. ओके, सो तुमच्या समोर एक स्क्रीन आहे ज्याच्यावर तुम्हाला DB-9 कनेक्टर दिसेल आणि हा कनेक्टर तुम्ही सर्वांनी बघितलेला आहे. असा ब्लू कलरचा कनेक्टर असतो जो तुमच्या कम्प्युटरच्या CPU मॉनिटर सोबत कनेक्ट करू शकतो किंवा कम्प्युटरच्या CPU पोर्टला कोणत्याही मायक्रो कंट्रोलर किंवा मायक्रो प्रोसेसर डिव्हाइसला सुद्धा कनेक्ट करू शकतो, राईट? तुम्ही बघितलेला असेल ब्लू टाईपचा कनेक्टर असतो आणि त्याच्यामध्ये अशा डॉटेड ज्या आहेत त्या पिन्स असतात. ओके, DB-25 याचा अर्थ की त्या पर्टिक्युलर मिडल सेक्शन मध्ये 25 पिन्स आहे असे, म्हणजे 25 डॉट्स असलेले. ठीक आहे, आणि DB-9 कनेक्टर म्हणजे त्या मिडल सेक्शन मध्ये 9 पिन्स आहे. ओके, किंवा 9 डॉट्स तुम्हाला दिसतील असे. सो RS-232 स्टँडर्ड सपोर्ट्स बोथ द टाइप्स ऑफ कनेक्टर्स, बोथ द टाइप्स ऑफ कनेक्शन्स, दॅट इज DB-25 अँड DB-9. सो आपल्याला आता DB-25 डिस्कस नाही करायचंय, फक्त DB-9 कनेक्टर डिस्कस करायचंय की हाऊ यू कॅन डू अ सिरियल कम्युनिकेशन विथ द हेल्प ऑफ दिस पर्टिक्युलर कनेक्टर. ओके, सो इट इज हॅव्हिंग 9 पिन्स. सो यू कॅन सी इन दिस डायग्राम इथे एरो दाखवलेला आहे, एका कॉर्नरला इथं 1 लिहिलंय म्हणजे ती आहे पिन नंबर 1 ऑफ दॅट कनेक्टर.
ओके जर तुम्ही हॉरिझॉन्टली बघितलं तर सिरियल फॅशन मध्ये 1 2 3 4 5 असे 5 डॉट्स तुम्हाला दिसतील. जो राईट हँड साईडचा कॉर्नरचा जो डॉट आहे इट इज युअर फिफ्थ नंबर पिन ऑफ दॅट कनेक्टर. राईट, त्याच्या खालच्या लाईनला आला की तुम्हाला 4 डॉट्स दिसतील, म्हणजे सेकंड हॉरिझॉन्टल लाईन मध्ये 4 डॉट दिसतील. त्याच्यातला लेफ्ट हँड साईडचा जो आहे इट इज पिन नंबर 6 देन 7 देन 8 अँड देन 9. ओके, सो इट इज हॅव्हिंग अ 9 पिन्स. नाव एव्हरी पिन ऑफ दिस कनेक्टर विल हॅव अ सेपरेट फंक्शन फॉर डुईंग द सिरियल कम्युनिकेशन. दोज फंक्शन्स आर रिटन हिअर, याला तुम्ही डिस्क्रिप्शन म्हणू शकता. दीज आर द नेम्स ऑफ द पिन फ्रॉम पिन नंबर 1 टू पिन नंबर 9. द डिस्क्रिप्शन ऑफ दॅट पिन इज, दॅट मीन्स पिन नंबर 1 इज कॉल्ड ॲज डीसीडी पिन. डीसीडी मीन्स डेटा कॅरियर डिटेक्ट. देन पिन नंबर 2, आय थिंक दिस पार्ट वी ऑलरेडी हॅव डिस्कस्ड इन MAA ऑल्सो, बट द सेम पार्ट वी आर रिवायझिंग इट. देन पिन नंबर 2 इज कॉल्ड ॲज RXD, दॅट स्टँड्स फॉर रिसिव्ड डेटा. Then pin number 3 is called as a TXD. It is called as a transmitted data. Pin number 4 is called as a DTR, stands for data terminal ready. Pin number 5 is a ground. Pin number 6 is called as a DSR, that is data set ready. Pin number 7 is called as a RTS, that is request to send. Pin number 8 is CTS, stands for clear to send. And pin number 9 is the RI, that is a the ring indicator. Okay, so these are the 9 pins of this connector. Through this, or you can say that by using this connector you can perform a serial communication by using a standard RS-232, recommended standard 232. Okay, he zala fakta pin diagram ani yacha description. Exam madhe hi pin diagram sudha exam mhanje as a part of theory vicharla jate. So this diagram you have to draw and you have to write the description of these pins. Okay, now we have to study about the different functions of each and every pin of this DB9 connector. So try to understand how the communication can take place by using this particular connector. So normally in serial communication by using RS-232, this is your connection made. Whenever you are doing a serial communication, दोन कनेक्शन डायग्राम आहे छोटीशी. डीटी डीटी असं लिहिलंय. डीटीचा अर्थ होतो डीटी स्टँड्स फॉर डेटा टर्मिनल इक्विपमेंट. ओके, सो डेटा टर्मिनल इक्विपमेंट म्हणजे जे डिव्हायसेस कम्युनिकेशन करतात असे, म्हणजे जे डिव्हायसेस डेटा ट्रान्समिट करणार आहात किंवा डेटा रिसिव्ह करणार आहात असे डिव्हायसेस, ज्याला आपण म्हणतो डेटा टर्मिनल इक्विपमेंट्स. ओके, सो आता हे जर बघितलं तुम्ही इथे दोन डिव्हायसेस दिसताय. राईट, जसे की तुम्ही असं म्हणू शकता कम्प्युटर टू कम्प्युटर. राईट, एका कम्प्युटर टू दुसऱ्या कम्प्युटरला जे कम्युनिकेशन होतं हे सुद्धा सिरियल फॅशन मध्ये होतं. सो तुम्ही दोघांनाही डीटी म्हणू शकतात आणि दोघांमध्येही बोथ वे कम्युनिकेशन होणार आहे. कारण प्रत्येक सपोज डीटी फर्स्ट जर असेल तर तो सेकंड डीटीला किंवा सेकंड कम्प्युटरला डेटा ट्रान्समिट करू शकतो, किंवा सेकंड डीटी असेल तर तो फर्स्ट डीटीला किंवा पहिल्या सिस्टीमला डेटा ट्रान्समिट करू शकतो. ओके, सो बोथ वे कम्युनिकेशन कॅन टेक प्लेस. सो हँडशेकिंग, हँडशेकिंगचा अर्थ होतो की सिग्नल कोणत्या पद्धतीने एकमेकांमध्ये ट्रान्सफर केल्या जाते, दॅट इज कॉल्ड एज अ हँडशेकिंग पार्ट. सो इथे हे जे कनेक्शन दाखवलंय इट इज अ सिम्पल कनेक्शन बिटवीन अ पीसी अँड अ मायक्रो कंट्रोलर. असंही तुम्ही म्हणू शकता एक तर दोन पीसीज मध्ये किंवा एक पीसी आहे आणि दुसरा मायक्रो कंट्रोलर आहे. सो बोथ ऑफ देम विल ऍक्ट एज अ डीटी बिकॉज बोथ वे कम्युनिकेशन दे कॅन कॅरी आउट. ओके, सो मायक्रो कंट्रोलर कडे पण सिरियल कम्युनिकेशन करण्यासाठी दोन पिन्स आहे, दॅट यू नो व्हेरी वेल. राईट, एक आहे RXD, दुसरी आहे TXD. माहिती आहे सगळ्यांना, पोर्ट 3 वर अव्हेलेबल असते. मायक्रो कंट्रोलरच्या पोर्ट 3 वरती TXD RXD ह्या दोन्ही पिन्स आहे, ज्या नॉर्मली सिरियल कम्युनिकेशन साठी आपण युज करतो. राईट, आणि कम्प्युटर सिस्टीम मध्ये हा प्रोटोकॉल आहे RS-232, म्हणजे ज्याच्या थ्रू तुम्ही TXD आणि RXD ह्या दोन पिन्स ऍक्टिव्ह करू शकता. ओके, जर आता ही जी डायग्राम आहे याच्यात जर तुम्ही असं कन्सिडर केलं की लेफ्ट हँड साईडला सपोज तुमची कम्प्युटर सिस्टीम आहे आणि राईट हँड साईडला तुमचा मायक्रो कंट्रोलर आहे. राईट, सो लेफ्ट हँड साईडची जी कम्प्युटर सिस्टीम आहे त्याच्यासाठी तुम्ही DB9 कनेक्टर वापरता, जो मी इथे दाखवला तो. राईट, आणि DB9 मध्ये पण पिन नंबर 3 आणि 4G आहे, सॉरी नॉट पिन नंबर 2 आणि 3G आहे,
ती आरएक्सडी आणि टीएक्सडी आहे, म्हणजे ह्या दोन पिन्स वरन तुम्ही डेटा ट्रान्समिट किंवा रिसीव्ह करू शकता. ओके, सो लेफ्ट हँड साइड मध्ये आपण डीबी 9 कनेक्टर वापरतोय, ज्याच्या थ्रू तुम्ही सिरियल डेटा आयदर ट्रान्समिट करू शकता किंवा रिसीव्ह करू शकता, राईट. आणि आता राईट हँड साइडला, राईट हँड साइडला कोणता डिव्हाइस आहे, मायक्रो कंट्रोलर आहे, इट इज ऑल्सो ऍक्टिंग ऍज ए डीटी. आणि मायक्रो कंट्रोलर कडे सुद्धा टीएक्सडी आरएक्सडी पिन आहे ऑन पोर्ट 3, राईट. सो whenever you have to transfer any information from computer to microcontroller, then TXD pin of computer will get activated and on that pin you can transmit the information, right. And when computer will be transmitting, then your microcontroller will be receiving, so RXD pin of controller will get activated, right. Similarly, in the reverse case, if your microcontroller want to transfer any information to the computer, then you can do in the reverse way, right. So TXD pin of controller will get activated and RXD pin of this computer will get deactivated when the reception is going on. Okay, so this is a simple communication with the help of RS232. Okay, now these are the different pins of DB9 connector and the functions of these pins are also given. हा चार्ट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, कोणत्या पिन वरती काय इंडिकेशन मिळते, दॅट ऑल्सो यू हॅव टू रिमेंबर. डीसीडी म्हणजे डेटा कॅरियर डिटेक्ट, रिसिव्ह डेटा, ट्रान्समिट डेटा, डेटा टर्मिनल रेडी, डेटा सेट रेडी, रिक्वेस्ट टू सेंड, क्लिअर टू सेंड अँड द रिंग इंडिकेटर. आता याचे फंक्शन्स त्यांनी मेन्शन केलेले आहे. एक्झाम मध्ये मी परत सांगते की ह्याच्यावर क्वेश्चन येतो. Draw and explain the DB9 connector in detail. Kiva, draw the physical connection of DB9 connector and explain the function of each pin. Ashe pan questions yetat. Okay. So, aplyakade ata first pin ahe called as a DTR, called as data terminal ready. What this pin indicates? When the terminal is turned on, it... हे बघा, आता दोन parties येते बरोबर. दोन्ही, एक तुम्ही असं अज्युम करू शकता की एक कम्प्युटर आहे आणि सपोज दुसरा आहे युअर मायक्रो कंट्रोलर, ठीक आहे. दोघही डीटी म्हणून काम करतायत, म्हणजे दे आर ए टाइप वेर यू कॅन आयदर ट्रान्समिट द डेटा ऑर यू कॅन रिसीव्ह द डेटा. ओके, देन डीटीआरचं मिनिंग समजून घ्या. वेन युअर टर्मिनल इज टर्न्ड ऑन, म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचा डिव्हाइस ऑन करता, इट सेंड्स आउट अ सिग्नल कॉल्ड एज ए डीटीआर टू इंडिकेट दॅट इट इज रेडी फॉर कम्युनिकेशन. ओके, म्हणजे आपण असं म्हणतो की सपोज दोन्ही डिव्हायसेस जर ऍक्टिव्ह झाले आणि दोघांमध्ये जर सिरियल कम्युनिकेशन करायचं असेल, तर इनिशियली जे कनेक्शन फॉर्म झालं पाहिजे त्याच्यासाठी ही सिग्नल आहे, डेटा टर्मिनल रेडी. आता जो टर्मिनल डेटा पाठवणार आहे तो पहिले ऍक्टिव्ह होणार, राईट. ज्याच्याकडे जाणार आहे तो ऍक्टिव्ह नाही होणार पहिले. पहिले कोण ऍक्टिव्ह होणार? जो सेंड करणार आहे, राईट. म्हणून तो पहिले डीटीआर सिग्नल सेंड करतो. दोघांमध्ये आता कनेक्शन झालेलं आहे, तुम्ही वायर्डने कनेक्शन केलं, म्हणजे तुम्ही डीबी9 कनेक्टर वापरलं, दोघांना कनेक्ट केलं. आता ज्यावेळेस तुम्ही सिस्टीम, दोन्ही सिस्टीम ऑन कराल, म्हणजे दोन्ही डिव्हायसेस ऑन कराल, तर त्यावेळेस पहिले डीटीआर सिग्नल ट्रान्सफर होईल, विच इंडिकेट्स दॅट युअर डिव्हाइस इज रेडी फॉर कम्युनिकेशन, राईट. आता सेकंड सिग्नल कोणती आहे, ती डीएसआर. डीएसआर म्हणजे डेटा सेट रेडी. When your DC is turned on, DC म्हणजे जो सेकंड इक्विपमेंट आहे तो, ज्याच्याला तुम्हाला डेटा इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करायची आहे तो, जेव्हा तो ऑन होईल अँड हॅज गॉन थ्रू द सेल्फ टेस्ट, इट असर्ट DSR टू इंडिकेट दॅट इट इज रेडी टू कम्युनिकेट. म्हणजे आता सेकंड पार्टी पण आता ऑन केली आहे तुम्ही, ठीक आहे, कनेक्शन पण तुम्ही फॉर्म केलंय, तो स्वतःची सेल्फ टेस्ट करेल की आता मी ऍक्टिव्ह मोड मध्ये आहे. आणि सेल्फ टेस्ट झाल्यानंतर तो डीएसआर सिग्नल त्या फर्स्ट इक्विपमेंटला सेंड करेल आणि इंडिकेशन देईल की आय एम ऑल्सो रेडी फॉर कम्युनिकेशन. ओके, दॅट इज कॉल्ड एज ए डेटा सेट रेडी. ओके, आता डीटीआर आणि डीएसआर या दोन सिग्नल्स पाठवल्यानंतर लक्षात येतं की दोन्ही सिस्टीम जे आहे किंवा दोन्ही जे इक्विपमेंट आहे दे आर
that both are ready for communication. Now third signal is the RTS signal. RTS stands for request to send. Okay. Now when the DT device has a byte to transmit, it asserts RTS signal to the modem that it has a byte of data to transmit. That means what? Now when both the parties are ready for communication, then first party or first DTE will again transfer a signal called as a RTS, that is request to send, and it will indicate that, or it will inform that, yeah, I am having some byte of data for transmission. म्हणजे आता माझ्याकडे डेटा आहे जो मला ट्रान्समिट करायचा आहे. जस्ट अ मिनिट. Request to send, that means now the first device will ask that I am having some byte to transmit, so I can send now. So with respect to RTS signal, we are having CTS also, stands for clear to send. When the modem has room for storing the data it is to receive, it sends out the signal CTS to the DTE to indicate that it can receive the data now. ओके, जसं की रिक्वेस्ट टू सेंड मध्ये तो इन्फॉर्म करतो की नाव आय एम हॅव्हिंग सम डेटा फॉर ट्रान्समिशन, तसंच सेकंड जो डिव्हाइस आहे, सेकंड जो डीटी आहे, तो आता इन्फॉर्म करणार की येस नाव यू कॅन ट्रान्सफर एनी ऑफ द डेटा दॅट यू वॉन्ट टू दॅट आय कॅन रिसीव्ह इट नाव. ओके, म्हणजे मी पण आता रेडी आहे, मी कुठलाही बाईट ऑफ डेटा रिसीव्ह करू शकतो. ओके, सो आता ह्या चार सिग्नल तुम्हाला कळायला असतील ज्या ह्या पर्टिक्युलर टेबलमध्ये आहे. Right, DTR, data terminal ready, then DSR, data set ready, then RTS, that means request to send, and CTS, that is clear to send. So these are the four pins, important, किंवा आपण याला असं म्हणू शकतो की sequential pins आहे, त्या automatically one after another activate होतात. Right, after that we are having DCD, that is data carrier detect. The modem assert signal DCD to inform the DT that a valid carrier has been detected and that contact between it and the other modem is established. Actually, ही जी पिन आहे DCD, ही सुद्धा इनिशियली ऍक्टिव्हेट होते, जी आपल्याला फक्त इंडिकेशन देते की दोन्ही मोडेम्स एकमेकांना कनेक्ट झालेले आहे. मोडेम्स म्हणजे दोन्ही इक्विपमेंट्स आता दोघही जे आहेत ते एकमेकांना कनेक्ट झालेले आहे, याचं इंडिकेशन तुम्हाला ह्या पिनवर सुद्धा भेटतं, दॅट इज डेटा कॅरियर डिटेक्ट. ओके, आणि ही जी डीसीडी पिन आहे किंवा डीसीडी सिग्नल जी आहे, ही सुद्धा फर्स्ट जो मॉडेम ऍक्टिव्हेट होतो तो पर्टिक्युलर मॉडेम फक्त सेंड करतो. ओके, त्या पर्टिक्युलर पिनवर स्टेटस मिळतं की दोन्ही ज्या मॉडेम्स आहेत ते आता ऍक्टिव्ह आहे. ओके, किंवा दोघांमध्ये प्रॉपर कनेक्शन एस्टॅब्लिश झालेलं आहे. ओके, then we are having this RI pin also, ring indicator. This ring indicator म्हणजे एक पर्टिक्युलर इंडिकेशन देण्याचं काम ही सिंगल ही जी पिन आहे ती करते. जसं तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्ही लँडलाईन फोन जर वापरले तर फोन्स मध्ये सुद्धा बघा एक पर्टिक्युलर म्हणजे जेव्हा तुम्ही दोन पार्टीज मध्ये कॉल कनेक्ट करता तर कॉल कनेक्शन झाल्यानंतर तुम्हाला बीप ऐकायला येतो ना, सो सेम टाईपचे बीप ह्या आर आय पिन वर मिळतं जेव्हा तुम्ही DB9 कनेक्टर युज करता तेव्हा. ऍक्च्युअली त्याची व्हॉइस आपल्याला ऐकायला येत नाही पण त्या मशीनला ते इंडिकेशन मिळत असतं. ओके, रिंग इंडिकेटर. अँड आउटपुट फ्रॉम द मॉडेम अँड अन इनपुट टू द PC इंडिकेट्स दॅट द टेलिफोन इज रिंगिंग. इट गोज ऑन अँड ऑफ इन अ सिंक्रोनस विथ द रिंगिंग साऊंड. ओके, म्हणजे जसं की टेलिफोन मध्ये रिंगिंग ऐकायला येते ना, तसंच ह्या दोन्ही मॉडेम्स मध्ये एक पर्टिक्युलर बीप असते जी आपल्याला इंडिके म्हणजे दोघांमध्ये जेव्हा कनेक्शन होतं म्हणजे दोन्ही एस्टॅब्लिश होतात दोन्ही कनेक्शन आणि जर दोघांमध्ये इन्फॉर्मेशन ट्रान्सफर सुरू होते तेव्हा हे आर आय पिन ऍक्टिव्हेट होते आणि दोघांना इंडिकेशन देते की नाव द कम्युनिकेशन इज गोइंग ऑन या पद्धतीने. म्हणून ही आर आय पिन आहे. ओके, आता उरल्या ह्या दोन, एक आहे TXD आणि दुसरी आहे RXD. जसं की मी सांगितलं TXD इट इज युज फॉर ट्रान्समिशन ऑफ डेटा अँड RXD इज युज फॉर रिसेप्शन ऑफ डेटा. करेक्ट, दीज टू पिन्स आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज विदाउट दीज टू पिन्स वी कांट ट्रान्सफर एनी काइंड ऑफ
डेटा, करेक्ट. आता ज्यावेळेस तुम्हाला डेटा ट्रान्समिट करायचा आहे किंवा इन्फॉर्मेशन ट्रान्समिट करायची आहे आणि ती सेकंड एंडला रिसीव्ह होणार आहे, तर त्यासाठी आपल्याला काही कन्व्हर्टर वापरावा लागतो. कारण की एक कम्प्युटर सिस्टीम आहे आणि दुसरी जी आहे ती मायक्रो कंट्रोलर आहे, करेक्ट. आणि आपल्याला माहिती आहे की दोघांचे जे लॉजिक लेवल्स आहे हे डिफरंट आहे. आपण आताच बघितलं TTL लॉजिक लेवल अँड RS232 लेवल, हे दोघांचे डिफरंट आहे. सो आपल्याला त्याचं कन्वर्जन करून देण्यासाठी आणखी एक एक्स्ट्रा IC यूज करावा लागतो ज्याचं नाव आहे MAX232. ओके, इथे डायग्राम दिसेल तुम्हाला. इन दिस वे वी आर मेकिंग द कनेक्शन बिटवीन युअर DB9 अँड युअर 8051. तुम्ही जर पाहिलं आपण मागच्या सेमिस्टरमध्ये MAA सुद्धा इंटरफेसिंगचे काही कोड केले होते, राईट. इंटरफेसिंग करताना आपण काय करतो, एक तुमच्याकडे हार्डवेअर किट आहे, त्या हार्डवेअर किट वर तुम्ही मायक्रो कंट्रोलर ठेवलेला आहे, म्हणजे तिथं इन्सर्ट केलेला आहे, राईट. मायक्रो कंट्रोलर सोबत तुमचे वेगवेगळे सेक्शन येतात, जसं की पॉवर सप्लाय सेक्शन आहे, देन डिफरंट पोर्ट कनेक्शन तुम्ही त्या कंट्रोलरला देऊ शकता, नंतर एक पॉवर सप्लायचं कनेक्शन असतं, तुम्ही एक अडॅप्टर वापरता आणि त्या अडॅप्टर थ्रू त्याला सप्लाय देता +5 व्होल्टचा, राईट. आणि मग तुम्ही ज्यावेळेस त्या हार्डवेअर मध्ये प्रोग्राम डाउनलोड करता तर तुम्ही एक केबल युज करता ज्याला DB9 कनेक्टर असतो, राईट. म्हणजे तुमच्या हार्डवेअर किटला सुद्धा तो DB9 कनेक्टर दिलेला असतो, राईट. जेव्हा तुम्ही त्या हार्डवेअर किटचा DB9 कनेक्टर कनेक्ट कराल तुमच्या PC ला, तर हे दोन्ही पार्टीज ऍक्टिवेट होतील, राईट. आता आपल्याला माहिती आहे की कम्प्युटर सिस्टीमचं जे लॉजिक लेवल आहे हे डिफरंट आहे आणि कंट्रोलरचे लॉजिक लेवल हे डिफरंट आहे, राईट. कंट्रोलर मध्ये 0 आणि +5 व्होल्ट असतात, म्हणजे 0 लॉजिक इज रिप्रेझेंटेड ऍज 0 व्होल्ट अँड 1 लॉजिक इज रिप्रेझेंटेड ऍज +5 व्होल्ट. आणि कम्प्युटर सिस्टीम मध्ये जे लॉजिक लेवल्स असतात हे डिफरंट आहे, राईट. ते कोणते आहे की 0 कॅन बी रिप्रेझेंटेड ऍज -3 to -25 व्होल्ट अँड 1 इज रिप्रेझेंटेड ऍज +3 to +25 व्होल्ट असं. सो दोघही लेवल्स आता डिफरंट आहे आणि जर दोघांमध्ये ट्रान्सफर करायचा आहे डेटा किंवा इन्फॉर्मेशन तर आपल्याला हा MAX232 कन्व्हर्टर युज करावा लागतो. जसं की आता ह्या स्क्रीनवर दिसतंय तुम्हाला, राईट हँड साईडला तो DB9 कनेक्टर आहे आणि लेफ्ट हँड साईडला 8051 मायक्रो कंट्रोलर आहे. जेव्हा कोणताही डेटा तुम्हाला ह्या कनेक्टर मधनं घ्यायचा असतो DB9 मधनं, तर तुम्हाला हा कन्व्हर्टर लागतो मिडल पार्ट मध्ये. तो कन्व्हर्टर आहे व्होल्टेज कन्व्हर्टर MAX232. ओके, म्हणजे आपल्याला हे कन्व्हर्टर डेफिनेटली युज करावे लागतात की जेणेकरून आयदर तुम्ही डेटा ट्रान्समिट करू शकता किंवा डेटा रिसीव्ह करू शकता, राईट. सो आता हे सगळे पिन्स आहे DB9 कनेक्टरचे जे आता आपण डिस्कस केले. त्याच्यातला जी नवी पिन होती दॅट वॉज अ ग्राउंड पिन. ओके, ह्याला आपण नेहमी ग्राउंड ठेवतो. पिन नंबर 5 इज अ ग्राउंड पिन. सो यू गॉट दिस DCD, RXD, TXD, DTR, देन ग्राउंड, DSR, RTS, CTS अँड RI, दॅट इज अ रिंग इंडिकेटर. सो अशा पद्धतीने ह्या त्याच्या पिन्स आहे. एक्झाम मध्ये सुद्धा तुम्हाला ह्याच्यावर क्वेश्चन विचारला जातो. ओके, सो दिस इज अबाउट द RS232 प्रोटोकॉल. थोडस आपण MAX232 ला सुद्धा डिस्क्राइब करणार आहे, व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस MAX232 अँड विच आर द डिफरंट फंक्शन्स ऑर वाय देर इज अ नीड ऑफ दिस MAX232, दॅट पार्ट ऑल्सो वी विल सी. सो आता तुमच्या समोर एक डायग्राम दिसते. This is nothing but interfacing or connection diagram of RS232 with your microcontroller. तुम्ही RS232 स्टँडर्ड किंवा DB9 कनेक्टर कंट्रोलरला कसा कनेक्ट करतात किंवा कसा करू शकतात त्याची ही कनेक्शन डायग्राम आहे. ही सुद्धा एक्झामला येऊ शकते, ठीक आहे. सी याच्यामध्ये बघितलं तुम्ही तर लेफ्ट हँड साईडला बघा RS232 आहे, म्हणजेच DB9 कनेक्टर आहे, आणि राईट हँड साईडला जो आहे दॅट इज युअर मायक्रो कंट्रोलर, ठीक आहे. सो आता नॉर्मली RS232 च्या 3 पिन्स आहे, पिन नंबर 1, 2 आणि 5. 5 नंबरची तर ग्राउंडच आहे, सिग्नल ग्राउंड आहे ती, बट पिन नंबर 1, 2 तुम्ही इथे कनेक्ट करू शकता. मिडल सेक्शनला काय दाखवलंय, MAX232. ओके, MAX232 IC असतो हा,
या आयसीचं जर कनेक्शन पाहिजे असेल तर हे कनेक्शन आहे बघा. दिस इज अ इंटरनल कनेक्शन ऑफ मॅक्स 232, राईट. याला आपण नंबर ऑफ पिन्स तुम्हाला दिसतील, पिन नंबर 1, पिन नंबर 3, पिन नंबर 6 असे दिले बघा राईट हँड साईडला, 12, 9, 10, 11, देन 14, 7, 8, 13, 5, 4, 2 असे. सो हा जो आयसी आहे हा आहे, इथं डायग्राम आहे मॅक्स 232 आयसी हा. सो मॅक्स 232 चं फंक्शन मी तुम्हाला सांगितलंय, इट इज बेसिकली यूज टू कन्वर्ट द टीटीएल लॉजिक लेवल्स इन टू आर एस 232 लेवल्स और आर एस 232 लेवल्स इन टू टीटीएल लेवल्स. ओके, दोन वेगवेगळ्या लॉजिक लेवल्सला ऍज ए कन्वर्टर म्हणून तो काम करतो. ओके, सो हा त्याचा आयसी आहे. जो तुम्ही पाहिला लेफ्ट हँड साईडला लिहिलंय बघा तिथे आर एस 232 आणि राईट हँड साईडला लिहिलंय तिथे टीटीएल सीमॉस किंवा टीटीएल लॉजिक्स. TTL logics, they are related to your microcontroller and RS232 levels are related to your computer system. Correct? So, as a converter, म्हणून हा MAX232 IC आपण यूज करतो. सो ही त्याची कनेक्शन डायग्राम आहे किंवा इंटरफेसिंग डायग्राम आहे. ओके, जर बाय चान्स एक्झामला आली 2 मार्क्स साठी किंवा आता समर 18 मध्ये त्याच्यावर क्वेश्चन आलेला आहे की ड्रॉ अ लेबल्ड इंटरकनेक्शन डायग्राम बिटवीन आर एस 232 अँड 8951 मायक्रोकंट्रोलर. म्हणजे कनेक्शन डायग्राम विचारलेली आहे बिटवीन आर एस 232 अँड 8951 मायक्रोकंट्रोलर, तर ही डायग्राम तुम्हाला 4 मार्क साठी एक्झामला येऊ शकते. ओके, सो इट इज इम्पॉर्टंट वन कनेक्शन डायग्राम. आणि हा जो आयसी ह्याची या आयसीची स्टडी करण्याची गरज नाहीये, हा आयसी एक्झामला येत नाही, बट हा तुम्हाला समजण्यासाठी दिलेला आहे. ओके, याचं जर तुम्हाला थिरॉटिकल इन्फॉर्मेशन माहिती असेल दॅट ऑल्सो आय कॅन शेअर विथ यू, बट दिस इज नॉट ऍक्ट इन द एक्झाम, बट दिस कनेक्शन डायग्राम इज इम्पॉर्टंट. ओके, देन वाय देर इज अ नीड ऑफ दिस मॅक्स 232, इट इज ऑल्सो गिवन. सो दिस इज ऑल्सो ऍक्ट इन विंटर 18 फॉर 2 मार्क्स. डिस्क्राइब द नीड ऑफ मॅक्स 232 आय सी विथ अ सुटेबल डायग्राम. सो वाय वी नीड दिस आर एस 232 लेवल और आय सी, याचं बेसिक फंक्शन मी तुम्हाला सांगितलं होतं, पण याची गरज काय आहे ते याच्यामध्ये दिलेलं आहे. अ लाईन ड्रायव्हर दॅट इज मॅक्स 232 चिप इज रिक्वायर्ड टू कन्वर्ट आर एस 232 व्होल्टेज लेवल्स टू टीटीएल लेवल्स अँड वाईस वर्सा. 8051 इज हॅव्हिंग 2 पिन्स दॅट आर स्पेसिफिकली युज्ड फॉर ट्रान्सफरिंग अँड रिसिव्हिंग द डेटा सिरियली. दीज पिन्स आर कॉल्ड ॲज TXD अँड RXD. हे सगळं आपल्याला माहिती आहे की TXD आणि RXD पिन थ्रू तुम्ही सिरियल कम्युनिकेशन करू शकता. आणि ह्या दोन्ही पिन्स कोणत्या पोर्टवर अवेलेबल आहे, पोर्ट 3 वर. दीज पिन्स आर TTL कम्पॅटिबल, म्हणजे मायक्रोकंट्रोलर हा TTL कम्पॅटिबल आहे, अँड देअर फोर दे रिक्वायर अ ड्रायव्हर टू मेक देम RS232 कम्पॅटिबल, राईट. आपल्याला माहिती आहे की कंट्रोलर हा 0 आणि +5 व्होल्ट ऑपरेट होतो, म्हणजे 0 इज रिप्रेझेंटेड ॲज 0 व्होल्ट अँड logic 1 इज रिप्रेझेंटेड ॲज 5 व्होल्ट. ओके, सो याची जी लेवल्स आहे ती RS232 लेवलला कम्पॅटिबल झाली पाहिजे, म्हणजे सिमिलर झाली पाहिजे, म्हणून आपण हा कन्व्हर्टर यूज करतो. सो वी नीड द लाईन ड्रायव्हर दॅट इज अ व्होल्टेज कन्व्हर्टर टू कन्वर्ट द RS232 सिग्नल्स टू TTL व्होल्टेज लेवल्स दॅट विल बी एक्सेप्टेबल टू 8051 TXD अँड RXD पिन्स. व्हेरी सिम्पल, त्यांनी एकदम सिम्पल लँग्वेज मध्ये एक्सप्लेन केलेलं आहे की वाय देर इज अ नीड ऑफ दिस मॅक्स 232 आय सी. ओके, याच तुम्ही नीड पण एक्सप्लेन करू शकता, एक्झाम मध्ये जर क्वेश्चन आला तुम्हाला लिहिता आला पाहिजे. ठीक आहे, दिस इज अ नीड ऑफ मॅक्स 232. देन दिस डायग्राम इज नॉट दॅट मच इम्पॉर्टंट, बट दिस कनेक्शन डायग्राम यू हॅव टू रिमेंबर. की काही कॅपॅसिटर सुद्धा ह्याच्यामध्ये दिसतील तुम्हाला, लेफ्ट हँड साईडला आर एस 232 लेवल्स आहे किंवा स्टँडर्ड आहे, आणि राईट हँड साईडला कंट्रोलर आहे, म्हणून त्याचे ज्या लेवल्स आहेत दे आर ए TTL लेवल्स. ओके, हे सगळं त्याचं डिस्क्रिप्शन आहे याच्यामध्ये. हा ही डायग्राम आणि हा चार्ट सुद्धा इम्पॉर्टंट आहे. DB9 कनेक्टर सुद्धा एक्झामला येऊ शकतो अलॉंग विथ इट्स डायग्राम, पिन कनेक्शन्स अँड वॉट आर द फंक्शन्स ऑफ द पिन्स, हे फंक्शन सुद्धा इथे दिलेले आहे. सो दॅट ऑल्सो यू कॅन कॉपी. हे सगळे इमेजेस मी तुमच्यासोबत शेअर करेन.